नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण लेहरवाला पराठा बनवणार आहोत, ते पण आलं, लसूण आणि मिरची पावडर टाकून। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला। थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्ट मळून घेऊया। ही गव्हाचं पीठ आहे, ह्याच्या जागी जर तुम्ही मैदा वापरला तरी पण चालेल। अशा पद्धतीने बघा घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे। लेहरवाल्या पराठ्यासाठी साहित्य आहे, ही मिरची पावडर आहे, नुसती मिरची पावडर आहे आणि थोडीशी दरदरी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे। ही लसूण आहे, 3 पाकळ्या लसूण मी खिसून घेतलेलं आहे आणि अर्धा इंचपेक्षा थोडंसं कमी आलं पण असं खिसून घेतलेलं आहे। ही कोथिंबीर आहे आणि हा अर्धा बटर लागणार आहे आपल्याला। बटर जागी जरी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, तेल जरी वापरलं तरी पण छान लागेल चवीला। आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे। आता हे आपण एवढं मिक्स करून घेऊया, एकजीव मिक्स करायचं आहे, कारण आपल्याला ही पराठ्यावरती सगळीकडे पसरून लावायचं आहे। तर असं चांगलं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे चवीला एकदम टेस्ट एकदम ती छान अशी येते। व्हिडिओ बघितल्या एक लाईक करा आणि कमेंट करत जा मला। असं बघा कालवून घ्यायचं आहे, म्हणजे असं सगळीकडे पातळ आपल्याला पसरून लावेल असं चवदार असा होतो। आणि थोडंसं मी बटर एक साईडला ठेवलेलं आहे, आपल्याला वरून भाजायसाठी बटर लागणार आहे। पिठाचा गोळा एवढा घेतलेला आहे बघा, बारीक मोठे केले तर चालेल। लेहरवाला पराठा म्हणजे थोडासा मोठाच करावा। तर खाली गव्हाचं पीठ लावलेलं आहे, तुम्हाला मी सांगितलं गव्हाच्या पिठाच्या जागी जरी तुम्ही मैदा जरी वापरून जरी बनवलं तर चवीला छान होतं। आणि आपल्याला हे असं पातळ असं चांगलं लाटून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने बघा मी लाटून घेतली चपातीसारखं, एवढं पातळ असं लाटायचं बघा, जास्त जाड पण लाटायचं नाही। तुम्ही चौकोनी लाटलं तरी पण चालेल। आता आपल्याला ह्याला ना वरून हे जे आपण कालवून ठेवलं होतं ना, हे लावून घ्यायचं आहे बघा, असं पातळ लावायचं, सगळीकडे लागलं पाहिजे असं। अशा पद्धतीने बघा मी सगळीकडून लावून घेतलेलं, एकसारखं लावून घ्यायचं आणि ह्याला आता आपल्याला कापायचं आहे। तर ह्या साईडला थोडी जागा ठेवायची, मध्यभागी असं बघा फक्त करायचं, कडेपर्यंत न्यायचं नाही आपल्याला बघा। असं जवळजवळ जरी केलं तरी पण चालेल, असं मधोमध अशा फक्त कट करून घ्यायच्यात बघा आपल्याला। साईडच्या कोपऱ्यापर्यंत कट करायचं नाही आहे, असं कट करून घेतलेलं आहे बघा। पण ही साईड अशी आपल्याला ह्या बाजूनं असं कट नाही करायचं, गोल साईडून त्याच्या मधोमधच असं कट करायचं आहे। आणि असं हातानं आपल्याला हे बघा एकसारखं असं हातानं, जास्त दाबून करायचं नाही, हलक्या हाताने ह्याला गुंडळून घ्यायचं आहे सगळीकडून बघा, असं गुंडळलं आलं पाहिजे बघा। असं अशा पद्धतीने गोल गोल राऊंड करून गुंडळून घ्यायचं बघा। हे असं गुंडळून आलेलं आहे। तर आता ह्याला थोडंसं आपण लांबवायचं, स्वतःच असं थोडंसं लांब करायचं, फक्त जास्त दाबून करायचं नाहीये, ते चिटकून जाईल मग। आणि हा हे बघा असा हेडा करायचा, हे अशा पद्धतीने गोल गोल करायचं हे बघा। आणि हे असं मध्ये दाबून घ्यायचं बघा, हे असं दिसायला बी किती छान दिसते बघा। आता हे आपण लाटून घेऊया। तर लाटायच्या अगोदर थोडंसं हातानं, हलक्या हातानं दाबायचं त्याला आणि खाली आपण थोडंसं ह्याला पीठ टाकूया, वरून थोडंसं आपण चिटकून आहे त्यामुळे पीठ टाकून घेऊया आणि हलक्या हाताने एकदम करायचे बघा, जास्त दाबून असं करायचं नाही। आणि जास्त मोठे करायचे नाहीत, आपल्याला छोटाच करायचा आहे। तर बघा एकदम छान असा झालेला आहे, एवढा चिक्कार झाला आणि आतपर्यंत भाजतो, असं नाही आहे की आतपर्यंत भाजत नाही, छान भाजतो। लोखंडाचा तवा गरम करत ठेवलेला आहे, तर त्याच्यावर आपण आता हा थोडासा बटर जो ठेवला होता तो असा लावून घ्यायचा आणि बारीक गॅसवर करायचा। बटरच्या जागी तुम्ही तूप टाकलं चालेल, तेल टाकलं तरी चालेल। आणि त्याच्यावर असा हा आपला पराठा मिडियम गॅसवर चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा दोन्ही साईडून। मिडियम गॅसवर बघा मी बारीक गॅसवर ठेवला होता। तर आता आपण पलटी करून घेऊया। तर बघा किती छान असं, आणि बारीक एकदम बारीक गॅस करायचा, थोडासा परत आपण बटर लावून घेऊया, वरून जरी लावला तरी चालेल। ह्या लेहर इतक्या छान येतात आणि चवीला एकदम मस्त लागतो। नाश्त्यासाठी हा चांगला म्हणजे चांगला प्रयोग आहे, तर तुम्ही करून बघा। असं बघा दाबून दाबून चांगला भाजून घ्यायचा दोन्ही साईडून। तर बघा किती छान असा आपला
खालच्या साईडून पहिला भाजलेला आहे. आता तुम्हाला मी पलटी करून दाखवते. बघा ह्या साईडून पण चांगला भाजलेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि आपण खाली काढून घेऊया. तर बघा हा पराठा किती छान झालेला आहे आणि त्याला भरपूर लेअर सुटलेले आहेत. हा जरा थंड झाल्यानंतर आपण त्याला हात लावूया. गरम ह्याच्यावर लगेच त्याला आपण हे करायचं नाही आहे. हलकासा थंड झाला आहे बघा. मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघा आता ह्याला असं करायचं बघा हातानं. ह्याला लेअर बघा किती छान अशा आलेले आहेत. मस्त एकदम लेअर येतात. तुम्ही करून बघा पराठा. सगळ्या साईडून बघा ह्याला लेअर सुटलेले आहेत आणि चवीला तर एकदम मस्त लागतो ना. तर तुम्ही हे एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा हा कसा वाटला पराठा. खायला तर एकदम नाश्त्यासाठी चवदार असा आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.